Hello friends, welcome in BAC Information Technology, semester 5th. The subject name is Enterprise Java. It is elective to subject. So in this subject, we are going to see some different kind of web technology concepts, that is servlet, EGB, JSP. These are different kinds of web technology concepts in Java. So Java is totally divided on three or four different categories, that is console application, desktop application, web application, networking application. In previous semester, we learned the console application and desktop application, that is AWT or Sphinx. In console application, we are seeing some basic concepts of Java regarding with C and CPP. Also, in this semester, we are going to learn the web technologies of Java. So in web technology of Java, first of all, we start with the servlet. Servlet is a very basic concept of enterprise Java and Java for the web technologies. So before we going to start the web technology, we know the what is in by website. So website is a collection of related web pages that may contain text, image, audio, and video. It is a collection of different kinds of text, images, and audio and video. We see that we have to purchase a one mobile. There are some audios and images of that mobile phones, and we have to purchase any car or bike. Some videos are there for that car and bike. So how they are going to perform? So this is a collection of different kinds of components of that website. The first page of website is called as home page. Whenever we start or when you see any website, when we start open any website, the first page which we see, that page is known as the home page. Each website has a specific internet address, that is URL, uniform resource locator. Every website can have its own unique address. Its own unique address, same as unique mobile number. Every mobile number is unique, same as every website has a unique internet address, that is URL, uniform resource locator, that you need to enter in your browser to access a website. Website is hosted on one or more servers and can be accessed by visiting its home page using a computer network. So website can hosted by one or many servers. Service means what? Where all the websites are stored, that computer is known as a server. Okay, so using that server, we can access the different kinds of websites. So first page of website is known as the home page using the computer network. A website is managed by its owner, that can be an individual, company, or organization. Website can be developed or managed by website is any one single person or any company or any organization. So there are two types of websites, static website and dynamic website. So static, in static website, we does not change any content runtime, that is known as the static website. Only we can use this kind of websites to see the static information. So that is known as the static websites. So in dynamic websites can runtime give the requested response. It can give the data from which will be stored in the server or in the database. It can be fetched by the user, and the user can give the request to the server or that website or insert the data to the that website. So these are the dynamic websites. Let's see that detail what is in the static website and dynamic website. The static website is the basic type of websites that is easy to create. You do not need the knowledge of web programming and database design to create a static website. Its web pages are coded in HTML. It is very easy to develop static website because we does not learn the detailed knowledge of website development. Only we learn or only we have the knowledge of only basic HTML, it is enough to develop a static website. It is very easy and very cost effective, and in minimum price we can develop a static website. The codes are fixed for each page, so information contained in the page does not change and it looks like a printed page. So the code of these websites are fixed. It does not change any code of that website.
Okay, it's look like some printed page or images. So this is images of what is in the server and the client and browser. Let's see. Now we start with some Marathi language, which is proper communication. So server and client and browser. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही वेब टेक्नॉलॉजी मध्ये सर्व्हर आणि क्लायंट ह्या दोनच गोष्टी असतात. तर आपण कायम काय असतो, क्लायंट असतो. क्लायंट फक्त आणि फक्त काय करतो, रिक्वेस्ट देतो आणि सर्व्हर काय करत असतो, रिस्पॉन्स देत असतो. बरोबर, क्लायंट काय करतो, रिक्वेस्ट देतो आणि सर्व्हर काय करत असतो, रिस्पॉन्स देत असतो. ठीक आहे, तर सर्व्हर ते सगळा डेटा आपण स्टोअर करतो आणि क्लायंट आणि ब्राउझर आपण रिक्वेस्ट मागत असतो. डायनॅमिक वेबसाईट म्हणजे काय सांगितलं, डायनॅमिक वेबसाईट इज अ कलेक्शन ऑफ डायनॅमिक पेजेस हूज कंटेंट चेंजेस डायनॅमिकली. कंटिन्युअसली तुमचे पेजेस मध्ये कंटेंट काय होत असतात, डायनॅमिक वेबसाईट मध्ये चेंज होत असतात. इट ऍक्सेस कंटेंट फ्रॉम डेटाबेस ऑर कंटेंट मॅन्युअल सिस्टीम, दॅट इज CMS. मग डेटा कुठून ऍक्सेस केला जातो त्यामध्ये, तर डेटाबेस मधून, किंवा CMS नावाची कन्सेप्ट आहे ते आपण पुढे बघणार आहोत. त्यामध्ये तुमचा सगळा डेटा काय केला जातो, ऍक्सेस केला जातो. Therefore, when you alter or update the content of database, the content of the website is also altered or updated. जेव्हा तुम्ही एखादी वेबसाईट अपडेट करता किंवा डेटाबेस अपडेट करता, बरोबर, ऑटोमॅटिक तुमचं काय वेबसाईट अपडेट होतं किंवा अल्टर होतं, कारण टोटल दोन्ही एकमेकांशी काय असतात, इंटरलेटेड असतात. सो डायनॅमिक वेबसाईट यूज्ड क्लायंट साईड स्क्रिप्टिंग और सर्व्हर साईड स्क्रिप्टिंग और बहुत जनरेट डायनॅमिक कंटेंट. डायनॅमिक वेबसाईटमध्ये पण दोन टाइप्स किंवा सब टाइप्स असे येतात, दोन टेक्नॉलॉजी वापरली जातात, क्लायंट साईड स्क्रिप्टिंग आणि सर्व्हर साईड स्क्रिप्टिंग. क्लायंट साईड स्क्रिप्टिंग म्हणजे काय असतं, की जो काही डेटा असतो तो सर्व्हरकडे घेऊन क्लायंटच्या कम्प्युटरवरती डाउनलोड करून त्याचं तुमची स्क्रिप्ट तयार करून तिथं तुम्हाला आउटपुट दिलं जातं. सर्व्हर साईड स्क्रिप्टिंगमध्ये काय होतं, की जो काही सगळी प्रोसेस असते ती सर्व्हर साईडला होते आणि त्याच्यात काय होतं, तुमचं फक्त आणि फक्त आउटपुट तुम्हाला देत असतं. किंवा तिसरी पार्ट, दुसरा तिसरा कुठला पार्ट आहे, तर दोन्ही बोथ जनरेट द डायनॅमिक कंटेंट. दोन्ही काय केलं होतं, दोन्ही जे काय ते डायनॅमिक कंटेंट डेव्हलप करण्यासाठी काय केलं, यूज केलं असतं. मोस्टली जावामध्ये आपण सर्व्हर साईड स्क्रिप्टिंग बघतो, जावा ही सगळ्यात सिक्युअर वेबसाईट डेव्हलपमेंट प्लॅटफॉर्म आहे, सगळ्यात पॉप्युलर आहे. देन क्लायंट साईड स्क्रिप्टिंग जनरेट्स कंटेंट ॲट द क्लायंट कम्प्युटर ऑन द बेसिस ऑफ युजर इनपुट. हे बघा, क्लायंट साईड स्क्रिप्टिंग काय होतं, क्लायंटच्या जे रिक्वायरमेंट अनुसार, क्लायंट जो इनपुट देतो त्याच्यानुसार तुमचं काय केलं, डेव्हलप केलं जातं आणि त्यानुसार तुम्हाला आउटपुट जनरेट करून दिलं जातं. द वेब ब्राउझर डाउनलोड्स द वेब पेजेस फ्रॉम द सर्व्हर अँड प्रोसेस द कोड विद इन द पेज टू रिटेन इन्फॉर्मेशन टू द युजर. काय सांगितलं, द ब्राउझर डाउनलोड्स द वेब पेज फ्रॉम द सर्व्हर अँड प्रोसेस कोड विद इन द पेज टू रेंडर द इन्फॉर्मेशन टू द युजर. म्हणजे ब्राउझर काय करतो, सर्व्हरकडून पेजेस डाउनलोड करतो, रिस्पॉन्स डाउनलोड करतो, जिथे तुमचे क्लायंट साईडच्या मशीनवरती ते प्रोसेस केली जाते आणि मग तुम्हाला आउटपुट दिलं जातं. इन सर्व्हर साईड स्क्रिप्टिंग द सॉफ्टवेअर रन्स ऑन द सर्व्हर अँड प्रोसेस इज कम्प्लीटेड इन द सर्व्हर, देन प्लेन पेजेस आर सेंड टू द युजर. काय होतं, सर्व्हर साईड स्क्रिप्टिंगला सगळं जे काय असतं, सगळे सॉफ्टवेअर तुमचे कुठं होतात, सर्व्हर साईडला रन होतात आणि फक्त तुमचं जे काय आउटपुट असतं ते फक्त क्लायंट साईडला तुम्हाला पेज फक्त दिसत असतं. बघा, बेसिकली हा म्हणजे सिलेबसमध्ये ऐकून माहीत नाही मला, परंतु सांगायचं म्हणजे विषय असा की कधी सर्व्हर साईड स्क्रिप्टिंग चांगलं, कारण का जे काय सॉफ्टवेअर्स असतात, सिक्युरिटी थ्रेट्स वगैरे जे असतात, ते सर्व्हर साईडला खूप चांगलं असतात क्लायंट साईडपेक्षा. तेव्हा तुमच्या ॲप्लिकेशनच्या सेफ्टीसाठी सगळ्यात महत्त्वाचं जे असतं ते सर्व्हर साईड स्क्रिप्टिंग असतं. हे बघा, डायनॅमिक वेबसाईटसाठी जे दिलेलं आहे इमेजमध्ये आपल्याला, क्लायंट म्हणजे आपण, ठीक आहे, और युजर, आणि आपण काय करतो, ब्राउझर तू काय करतो, रिक्वेस्ट टाकतो. एक परत सांगतो, फक्त आणि फक्त आपण काय करू शकतो, सर्व्हरला रिक्वेस्ट देऊ शकतो किंवा आपण काय करू शकतो, डेटा पाठवू शकतो. ठीक आहे, ते क्लायंट काय करतो, रिक्वेस्ट पाठवतो, मग ते सर्व्हर डेटाबेसला जातं, तिथून सर्व्हरला जातं, सर्व्हरतून प्रोसेस होते, तिथून डेटाबेसमध्ये येतं, तिथून परत तुम्हाला काय येतं, क्लायंटच्या ब्राउझरला दिसत असतं. हीच प्रोसिजर कंटिन्यूस तुमच्या डायनॅमिक पेजेसमध्ये होत असतं. स्टॅटिक अँड डायनॅमिक वेबसाईटमध्ये काय फरक आहे बघूया आपण. स्टॅटिक वेबसाईट अँड डायनॅमिक वेबसाईट. स्टॅटिक वेबसाईट इज प्री बिल्ड कंटेंट इज सेम एव्हरी टाइम द पेजेस लोडेड. जेव्हा जेव्हा तुमचं पेज लोड होणार आहे तुम्हाला सेमच इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसणार आहे. सेम तसंच डायनॅमिक वेबसाईटमध्ये काय होतं बघा, कंटेंट इज जनरेटेड क्विकली अँड चेंजेस रेग्युलरली. कंटेंट तुमचे काय पटकन जनरेट होतात आणि कंटिन्युअसली काय होत असतात, रेग्युलरली अपडेट होत असतं. इट यूजेस द HTML कोड फॉर द डेव्हलपिंग वेबसाईट. स्टॅटिक वेबसाईट करण्यासाठी HTML कोडचा वापर केला जातो.
डायनॅमिक वेबसाइट डेव्हलपमेंट करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे लँग्वेजेस यूज केले जातात. इट युजेस द सर्व्हर साइड लँग्वेज सच एज PHP, सर्व्हलेट, JSP, ASP अशा वेगळ्या पद्धतीचे जे काय सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट किंवा वेब डेव्हलपमेंट करण्यासाठी जे काय लँग्वेजेस आहेत त्याचा काय केला जातो वापर. स्टॅटिक वेबसाइटमध्ये इट सेंड्स द एक्झॅक्टली द सेम रिस्पॉन्स फॉर एव्हरी रिक्वेस्ट. जे जे काय तुम्ही रिक्वेस्ट पाठवणार आहे ते प्रत्येक रिक्वेस्टसाठी तुम्हाला काय दिसणार आहे, तुम्हाला सेमच रिस्पॉन्स दिसणार आहे. परंतु त्याच्या उलट डायनॅमिक वेबसाइटमध्ये काय होणार आहे, इट मे जनरेट अ डिफरंट HTML फॉर ईच ऑफ द रिक्वेस्ट. जे जे काय तुम्ही रिक्वेस्ट पाठवणार आहे ते प्रत्येक रिक्वेस्टला काय असणार आहे, एक नवीन HTML पेज तुमचं काय होणार आहे, जनरेट होणार आहे. स्टॅटिक वेबसाइटमध्ये बघा, द कंटेंट इज ओनली चेंज्ड when someone publishes and update the file. म्हणजे कोणतरी एखादा डेव्हलपर तुम्हाला काय केलं पाहिजे, त्यातल्या वेबसाईटमध्ये काय चेंजेस केले पाहिजेत किंवा पब्लिश केलं पाहिजे, अपडेट केलं पाहिजे सर्व्हर साईडला, तरच तुमचं काय होणार स्टॅटिक पेजमध्ये काय होणार चेंज होणार आहे. त्याच्या उलट द पेज कंटेंट सर्व्हर साईड कोड विच अलाउज द सर्व्हर टू जनरेट द युनिक कंटेंट वेन द पेज इज लोडेड. त्याच्या उलट सर्व्हर साईडला काय होतं की कोड काय करतो, स्वतः काय करतो, प्रोसेस करून प्रत्येक वेळी युनिक कंटेंट तुम्हाला काय करत असतो, जनरेट करून देत असतो. Flexibility is the main advantage of static website. म्हणजे कुठल्याही पेजेसला कधीही तुम्ही रिक्वेस्ट टाका सेमच तुम्हाला दिसणार, हे फ्लेक्झिबिलिटी. डायनॅमिक वेबसाईटची फ्लेक्झिबिलिटी काय, कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम CMS इज द मेन ॲडव्हान्टेज ऑफ डायनॅमिक वेबसाईट. हे सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज आहे, कंटेंटचे मॅनेजमेंट जे काय आहे हे सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज कोणाचा आहे तर डायनॅमिक वेबसाईटचा. तर हे झालं बेसिक इन्फॉर्मेशन अबाउट व्हॉट इज वेबसाईट, वेबसाईटचे टाईप्स काय काय आहेत. कारण का आपल्याला सिलेबसलाच वेबसाईट डेव्हलपमेंट असल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला सुरुवातीला काय माहिती असायला पाहिजे, वेबसाईट म्हणजे काय माहिती असायला हवं होतं, त्याचे प्रकार आणि काय. तर आता आपण बघणार सर्व्हलेट. आता हे सगळ्यात पहिले आपण काय बघितलं, तर सर्व्हलेट थ्रू आपण काय करतो, डायनॅमिक वेबसाईट डेव्हलपमेंट करण्यासाठीच काय करत असतो, आपण सर्व्हलेटचा यूज करत असतो किंवा ह्या वेब टेक्नॉलॉजीचा वापर करतो. म्हणून सुरुवातीला आपण काय बघितलं, सर्व्हलेट म्हणजे काय, सॉरी वेबसाईट म्हणजे काय. तर आता आपण काय बघणार सर्व्हलेट्स. सर्व्हलेट टेक्नॉलॉजी इज यूज्ड टू क्रिएट अ वेब ॲप्लिकेशन. म्हणजे काय, डायनॅमिक वेबसाईट डेव्हलपमेंट करण्यासाठीच, सर्व्हर साईड स्क्रिप्टिंग डेव्हलपमेंट करण्यासाठीच आपण काय करणार, सर्व्हलेटचा यूज करणार. इथे दिले बघा, रिसर्च ॲट सर्व्हर साईड अँड जनरेट्स द डायनॅमिक वेब पेजेस, यासाठी आपण करतो सर्व्हलेटचा यूज करतो. सर्व्हलेट टेक्नॉलॉजी इज रिबूस्ट अँड स्केलेबल बिकॉज ऑफ जावा लँग्वेज. रिबूस्ट आहे, स्केलेबल आहे, कारण का त्यामध्ये आपण काय यूज केलेलं आहे, जावा यूज केलं. विपोर सर्व्हलेट CGI कॉमन गेटवे इंटरफेस स्क्रिप्टिंग लँग्वेज वॉज कॉमन ॲज अ सर्व्हर साईड प्रोग्रामिंग लँग्वेज. ह्याच्या अगोदर सर्व्हर साईड प्रोग्रामिंग लँग्वेजसाठी कॉमन गेटवे इंटरफेस नावाची टेक्नॉलॉजी काय करत होते, यूज करत होते. परत त्यात काही प्रॉब्लेम आला, काही त्याचे डिसअडव्हान्टेजेस आहेत, त्यामुळे आपण काय केले, परत नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप केली सर्व्हलेट. हाउएव्हर देअर वेअर मेनी डिसअडव्हान्टेजेस टू दिस टेक्नॉलॉजी, so we have discussed some disadvantages below. There are many interfaces and classes in servlet API such as servlet, generic servlet, http servlet, servlet request, servlet response. एवढे सगळे त्याचे काय आहेत इंटरफेसेस आहे, ठीक आहे. नंतर आता ऍक्च्युअली आपण पुढे जाऊया, व्हॉट इज सर्व्हलेट. सर्व्हलेट कॅन बी डिस्क्राइब्ड इन मेनी वेज डिपेंडिंग ऑन द कंटेक्स्ट. म्हणजे सिच्युएशननुसार काही कंटेंट कंटेक्स्ट अनुसार आपण वेगळ्या पद्धतीने काय करू शकतो, सर्व्हलेट हे डिस्क्राईब करू शकतो. सर्व्हलेट इज अ टेक्नॉलॉजी विच इज यूज टू क्रिएट वेब ॲप्लिकेशन. सर्व्हलेट कुठली टेक्नॉलॉजी आहे, वेब ॲप्लिकेशन डेव्हलप करण्यासाठी आपण टेक्नॉलॉजी काय करतो, यूज करतो. सर्व्हलेट इज अन API दॅट प्रोव्हाइड्स मेनी इंटरफेसेस अँड क्लासेस इन्क्लुडिंग द डॉक्युमेंटेशन. सर्व्हलेट API म्हणजे, API म्हणजे काय, ॲप्लिकेशन प्रोग्राम इंटरफेस. म्हणजे ज्या ॲप्लिकेशनमध्ये इंटरॅक्शन होतं, इंटरफेस दिसतं, त्याला आपण काय म्हणतो, इंटरफेस म्हणतो. सर्व्हलेट दॅट इज API, ॲप्लिकेशन प्रोग्राम इंटरफेस. वेगळ्या पद्धतीचे इंटरफेसेस ते काय करतं, तुम्हाला प्रोव्हाइड करतं, आणि प्लस डॉक्युमेंटेशनसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड असतं. सर्व्हलेट इज इंटरफेस दॅट मस्ट बी इम्प्लिमेंटेड ऑन फॉर क्रिएटिंग एनी सर्व्हलेट, ठीक आहे. सर्व्हलेट काय इंटरफेस आहे, ते वेगळ्या पद्धतीचे ॲप्लिकेशन इम्प्लिमेंट करण्यासाठी आपण काय करतो, यूज करतो. सर्व्हलेट इज अ क्लास दॅट एक्सटेंड्स द कॅपेबिलिटीज ऑफ द सर्व्हर्स अँड रिस्पॉन्स टू द इनकमिंग रिक्वेस्ट. इनकमिंग रिक्वेस्ट इट कॅन बी रिस्पॉन्ड टू एनी रिक्वेस्टेस. मग कुठल्याही पद्धतीची रिक्वेस्ट येते, त्याला रिस्पॉन्ड करण्यासाठी काय केलं असतं, अशा वेगळ्या पद्धतीचं तुमच्याकडं कॅपेबिलिटीज हे कोण प्रोव्हाइड करते, सर्व्हलेट प्रोव्हाइड करून देत असतं. की कुठेही सर्व्हरला कुठलीही रिक्वेस्ट आली तर ते पटकन रिस्पॉन्स, त्याला रिस्पॉन्ड देण्यासाठी जे काय आहे ते कॅपेबिलिटी कोण अवेलेबल करून देतं, सर्व्हलेट करतो.
Servlet is a web component that is deployed on the server to create a dynamic web page. क्या समझले? ये web component है, ते server ची काय करतो आपण deploy करतो to create a dynamic web page. और ये पूर्ण total working सांगितलं आपल्याला आहे की कसं actually dynamic website चं working होतं. सगळ्यात पहिला आपण कोण असतो? Client. क्लाइंट काय करतो? रिक्वेस्ट पाठवतो कोणाला? सर्व्हरला. मग सर्व्हर काय करतो? ते रिक्वेस्ट कुठल्या पद्धतीचे बघतो आणि परत काय करतो? रिस्पॉन्स इज जनरेटेड ॲट रन टाइम. रिस्पॉन्स काय रन टाइमला जनरेट होते आणि नंतर काय होतं? रिस्पॉन्स इज सेंड टू द क्लायंट. मग जे काय रिस्पॉन्स तुमचं तयार होतं ते तुमच्या क्लायंटला पाठवतो. मग याला काय म्हणतात? सर्व्हर साइड स्क्रिप्टिंग म्हणतात. सर्व्हर साइड काय होतं? रन होतं. परत आपण सांगतो बघा, पहिल्यांदा काय करतो? रिक्वेस्ट टाकतो, सर्व्हरकडे जातो, तिथे तुमची काय रिक्वेस्ट असते तिथे रिस्पॉन्स जनरेट होतो रन टाइमला. तो रिस्पॉन्स इथे तयार झाला, तो रिस्पॉन्स काय करतो? परत जे कुठल्या क्लायंटकडून रिक्वेस्ट आली असते त्या क्लायंटला काय केलं होतं? सेंड केलं. अशा पद्धतीने टोटल तुमच्या वेबसाईटचं किंवा वेब ॲप्लिकेशनचं वर्किंग होत असतं. सो व्हॉट इज अ वेब ॲप्लिकेशन? अ वेब ॲप्लिकेशन इज अन ॲप्लिकेशन ॲक्सेसिबल फ्रॉम द वेब. अ वेब ॲप्लिकेशन इज कंपोज ऑफ वेब कंपोनंट लाईक सर्व्हलेट, JSP, फिल्टर, etc. and other elements such as HTML, CSS and JavaScript. Web application काय? वेबसाईट वगैरे, वेब थ्रू तुम्हाला जे काय ॲप्लिकेशन ॲक्सेस करतात त्याला आपण काय म्हणतो? वेब ॲप्लिकेशन असं म्हणतो. वेब ॲप्लिकेशन इज कंपोज ऑफ वेब कंपोनंट. हे काय? वेगवेगळ्या कंपोनंटचं कलेक्शन आहे किंवा कंपोनंट आहे, कंपोज एक पॅकेज आहे. म्हणजेच सर्व्हलेट, JSP, फिल्टर, असे EGB वगैरे सगळे जे आपण पुढे बघणार आहे या सगळ्याचं काय ते कॉम्बिनेशन आहे. त्याच पद्धतीने त्यामध्ये आपण काय यूज करतो? HTML आहे, CSS आहे, ठीक आहे, डिझायनिंगसाठी वगैरे, जावा स्क्रिप्टिंग आहे, सिक्युरिटीसाठी, ठीक आहे, असे वेगवेगळे कंपोनंट्स आपण काय करतो? कन्सेप्ट यूज करत असतो. द वेब कंपोनंट्स टिपिकली एक्झिक्यूट इन अ वेब सर्व्हर अँड रिस्पॉन्स टू द HTTP रिक्वेस्ट. वेबचे कंपोनंट जे काही टिपिकली कुठं होतात? वेब सर्व्हरला होतात आणि HTTP रिक्वेस्टला रिस्पॉन्स देत असतात. तर आता आपण काय बघायचं आहे? कॉमन गेटवे इंटरफेस, CGI. CGI technology enables the web server to call an external program and pass HTTP request information to external program to process the request. For each request is start a new process. Common gateway interface काय करतो? वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरनं सर्व्हरवरनं जे काय तुम्हाला एक्सटर्नल रिक्वेस्ट आलेली असते ती HTTP रिक्वेस्ट इन्फॉर्मेशनमध्ये पास करण्यासाठी काय करतो? त्याचा उपयोग करत असतो किंवा प्रोसेसिंगला पाठवत असतो. HTTP म्हणजे हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. हे आपण परत पुढे डिटेल बघणार आहोत. त्याच्यातून जे काही रिक्वेस्ट आलेली असते ते परत तुम्हाला काय केलं जाते? कॉमन गेटवे इंटरफेस थ्रू काय केलं? प्रत्येक रिक्वेस्ट पाठवली जाते आणि प्रत्येक रिक्वेस्टला नवीन प्रोसेस काय केली जाते? तयार केली जाते. नवीन प्रोसेस काय केली तयार? हे वाक्य लक्षात ठेवा, नवीन प्रोसेस हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ह्याच्यावरतीच हेच प्रॉब्लेम आहे, ह्याच्यामुळेच काय झालं, हेच मेन डिसअडव्हान्टेज तेच आहे. इथं बघा, रिक्वेस्ट पाठवतो आपण, प्रत्येक रिक्वेस्ट जी घेणार ते सर्व्हरला येते. प्रत्येक रिक्वेस्ट काय CGI कॉमन गेटवे इंटरफेसेस शेल किती क्रिएट केलं जातं प्रत्येकाचं, ठीक आहे, जे प्रोग्राम असतं. मग प्रोसेसरचा लोड किती वाढतो बोलायचं? तर प्रत्येक सेपरेट रिक्वेस्ट आहेत. प्रोसेस म्हणजे काय? कलेक्शन ऑफ थ्रेड्स. इथे लक्षात, एवढं सगळी प्रोसेस वेगवेगळे थ्रेड्स काय होतात मध्ये रनत असतात. ते दिले वन डिसअडव्हान्टेजेस ऑफ CGI. देर आर मेनी प्रॉब्लेम्स इन CGI टेक्नॉलॉजी. इफ द नंबर ऑफ क्लायंट्स इन्क्रीजेस इट टेक्स मोर टाईम फॉर सेंडिंग द रिस्पॉन्स. काय तुमचे क्लायंटचे नंबर जर वाढले, ठीक आहे, तरी खूप वेळ लागतो रिस्पॉन्स तुम्हाला देण्यासाठी. फॉर इच रिक्वेस्ट इट स्टार्ट्स अ प्रोसेस अँड द वेब सर्व्हर इज लिमिटेड टू द स्टार्ट प्रोसेसेस. हे बघा, प्रत्येक रिक्वेस्ट काय होते? प्रोसेस क्रिएट होते प्रत्येक रिक्वेस्टची, ठीक आहे. प्रोसेसरला काय होतं? लोड वाढतो. मग तुमची रिक्वेस्ट कमी असलं तर ठीक आहे, जर रिक्वेस्ट जर वाढले तर तुमचे सर्व्हर लोड होतं, सर्व्हर तुमचं हँग होण्याची शक्यता आहे, प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, सर्व्हर क्रॅशेस होतात. इट युजेस प्लॅटफॉर्म डिपेंडंट लँग्वेज. हे काय? प्लॅटफॉर्मचं डिपेंड असणार, प्लॅटफॉर्मवर डिपेंडंट असणारे लँग्वेजेस यूज करतात. म्हणजे C++, Perl असे लँग्वेजेस काय करतो? हा CGI कॉमन गेटवे इंटरफेस काय करतो? यूज करत असतो. हे सगळे काय डिसअडव्हान्टेजमुळे काय सगळे डिसअडव्हान्टेजेस कोणाचे? CGI कॉमन गेटवे इंटरफेसचे. मग काही वेबसाईटचे टेक्नॉलॉजीज आहेत ते आपण बघू. वेब टर्मिनॉलॉजीज, सर्व टर्मिनॉलॉजीज कुठले कुठले? वेबसाईट, स्टॅटिक वेबसाईट आणि डायनॅमिक वेबसाईट जे आपण आता बघितलेलं आहे. म्हणजे काय? इट इज अ कलेक्शन ऑफ रिलेटेड वेब पेजेस दॅट मे कंटेन टेक्स्ट, इमेज, ऑडिओ अँड व्हिडिओ. नंतर काय? HTTP. इट इज अ डेटा कम्युनिकेशन प्रोटोकॉल यूज टू इस्टॅब्लिश कम्युनिकेशन बिटवीन क्लायंट अँड सर्व्हर. हे अतिशय महत्त्वाचं आहे. बघा,
हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल म्हणजे जगामध्ये जे काही सगळे वेबसाईट्स आहेत त्या प्रत्येक वेबसाईटवर सेमच इन्फॉर्मेशन दिसली पाहिजे. मी सपोज मी आता भारतात आहे, उद्या चायनामध्ये गेलो, अमेरिकेला गेलो, कुठेही जावा माझी वेबसाईट सेम दिसली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी वेबसाईटचे सगळे कंटेंट सेम दिसले पाहिजे, येते लक्षात, सेम इन्फॉर्मेशन सगळं दिसली पाहिजे. तशी हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. हायपरटेक्स्ट म्हणजे काय? HTTP जे काय टेक्स्ट असतात ते. ट्रान्सफर म्हणजे काय? डेटा ट्रान्सफर करायचं. प्रोटोकॉल म्हणजे काय? सेट ऑफ रूल्स. म्हणजे जे काय HTML चे पेजेस ट्रान्सफर करण्यासाठी जे काय रूल्स आपण तयार केलेले आहे त्याला काय म्हणतो आपण? HTTP हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. जे काय वेबसाईट्स तुमचे सगळे असतील ते सगळे वेबसाईट्स तुमच्या काय केले जातात? HTTP प्रोटोकॉल थ्रूच काय केले जातात? तुमचे फॉलो करून त्याच्यातच पाठवतात. त्यामुळेच जगभरात तुमचे सगळे जे काही वेबसाईट्स आहेत ते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी सेमच दिसतात. म्हणजे आज इथे गुगल वेगळं दिसते, तिकडे वेगळं दिसतं असं नाही होणार. आज इंडियामध्ये गुगल वेगळं दिसतं आणि जपान वेगळं दिसतं, अमेरिका वेगळं दिसतं नाही होणार. सगळीकडे गुगल तुम्हाला सेमच दिसतात त्या प्रोटोकॉलमुळे. मग ही रिक्वेस्ट, HTTP रिक्वेस्ट, इट इज द रिक्वेस्ट सेंड बाय द कम्प्युटर टू अ वेब सर्व्हर दॅट कंटेन ऑल सॉर्ट ऑफ पोटेन्शियल इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन. म्हणजे तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्ही रिक्वेस्ट पाठवता. म्हणजे सपोज तुम्हाला आता गुगल पाहिजे, तर काय केलं आपण? www.google.com. तर HTTP रिक्वेस्ट केली कोणाला? सर्व्हरला. आपण फक्त रिक्वेस्टच करू शकतो, लक्षात घ्या. HTTP रिक्वेस्ट आणि HTTP रिस्पॉन्स हे अतिशय महत्त्वाचे आहे तुमच्या सिलेबसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू, कारण तुम्हाला एक्झामला 100% येण्याची शक्यता आहे. बऱ्याच वर्षी तुम्हाला आलेलं आहे हे डिटेल वन पॉईंट तुम्हाला मी सांगत जाईन, हे लक्षात ठेवा. आता एक पॉईंट आलेला आहे गेट वर्सेस पोस्ट, हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. इट गिव्ज द डिफरन्स बिटवीन गेट अँड पोस्ट रिक्वेस्ट. गेट म्हणजे डेटा आपण घेतो, रिक्वेस्ट घेत येतो आणि पोस्टमध्ये आपण डेटा पाठवतो, ठीक आहे. अशा पद्धतीने हे पण अतिशय महत्त्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. हे पण आपण डिटेल बघणार आहोत. कंटेनर, इट यूजर इन जावा फॉर डायनॅमिकली जनरेटिंग द वेब पेजेस ऑन द सर्व्हर साईड. कंटेनरमध्ये काय होतं? जे काय तुमचे डायनॅमिक वेब पेज जनरेट तयार करतात ते स्टोअर करण्यासाठी तुम्हाला काय, ते कंटेन करण्यासाठी एकत्र ठेवण्यासाठी काय केलं, तुम्हाला कंटेनरचा वापर केला होता. तिथं तुमचे सगळे डायनॅमिक पेजेस काय केलं, स्टोअर केलं होतं. सर्वर, वेब वर्सेस ऍप्लिकेशन, इट यूज टू मॅनेज द नेटवर्क रिसोर्सेस फॉर रनिंग द प्रोग्राम और सॉफ्टवेअर दॅट प्रोव्हाइड्स सर्व्हिसेस. वेबमध्ये सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठी तुम्ही काय केलं जर यूज केलं होतं ऍप्लिकेशनचा. कंटेंट टाईप, इट इज द HTTP हेडर दॅट प्रोव्हाइड्स द डिस्क्रिप्शन अबाउट वॉट आर यू सेंडिंग टू द ब्राउझर. तुम्ही ब्राउझरला काय पाठवणार आहे त्या कंटेंटचा टाईप काय करतो हा स्टोअर करून ठेवत असतो. तर सर्व्हरचे ॲडव्हान्टेजेस बघा, ते आपण आता कॉमन गेटवे इंटरफेसचे डिसअडव्हान्टेजेस बघितले, ठीक आहे. आणि आता त्यामुळं सर्व्हरचे ॲडव्हान्टेजेस काय, मग तिथं ते प्रॉब्लेम क्रिएट झाले म्हणूनच आपण काय केलेलं आहे, सर्व्हलेट यूज केलेला आहे, टेक्नॉलॉजी जनरेट केली किंवा वापरलेला आहे. ॲडव्हान्टेजेस ऑफ सर्व्हलेट, प्रत्येक रिक्वेस्ट हे पाठवले जाते, प्रत्येक रिक्वेस्ट काय केलेलं थ्रेड असतात. थ्रेड म्हणजे पार्ट ऑफ प्रोसेस, ओके. आणि ते सर्व्हलेटकडे जातात आणि तिथून मग काय तुमच्या वेब कंटेनर, जिथे तुमचे सगळे डायनॅमिक पेजेस स्टोअर केलेले असतात, ठीक आहे. जसं आपण वरती बघितलं कंटेनर, इट कॅन कंटेन अ डिफरंट काइंड्स ऑफ वेब पेजेस, डायनॅमिक वेब पेजेस ऑर प्रोसेसेस. हे सगळं तुमचं काय येतं? कंटेनरमध्ये असतं. तिथं तुमचे सगळे थ्रेड्स जातात, रिक्वेस्टेस जातात, तिथं प्रोसेस जनरेट होते, तिथून तुम्हाला ते मिळत असतात. बघा प्रोसेसरचा लोड बघा इथे किती कमी आहे, इथे 30% आहे. इथे तुम्ही बघाल तर प्रोसेसरचा लोड किती, 85% आहे. हा मेन डिफरन्स CGIS आणि सर्व्हलेटचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, प्रत्येक रिक्वेस्ट ही थ्रेड आहे, स्मॉल टॉप ऑफ पार्ट ऑफ अ प्रोसेस. आणि तो प्रत्येक थ्रेड काय आहे, तर एक सेपरेट तुमच्याकडे काय प्रोसेस आहे. हा लक्षात, हे मेन प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला काय, सर्व्हलेट अतिशय उपयुक्त तुम्हाला वेब टेक्नॉलॉजीसाठी आहे. देर आर मेनी ॲडव्हान्टेजेस ऑफ सर्व्हलेट ओव्हर CGI. द वेब कंटेनर क्रिएट्स थ्रेड्स फॉर हँडलिंग द मल्टिपल रिक्वेस्ट टू द सर्व्हर. दिले बघा, there are many advantages of servlet over CGI. The web page container creates a threads for handling the multiple requests to the servlet. Multiple request handle karne ka yahan se servlet se use kiya jata hai. Threads have many benefits over the process, such as they share a common memory area, lightweight, cost of communication between the threads are low. Manje sagyat mota threads cha sagyat mota benefit tumhala ka aaya, तर ते काय प्रोसेसचं पार्ट आहे, छोटं प्रोसेस आहे. प्रोसेस म्हणजे कलेक्शन ऑफ थ्रेड. CGI काय होतं, प्रत्येक रिक्वेस्ट काय केली जाते, तर एक कलेक्शन ऑफ प्रोसेस, प्रत्येक रिक्वेस्ट ही प्रोसेस म्हणून कन्सिडर केली जाते. त्यामुळे सेपरेट मेमरी स्पेस सगळं केलं जाते, त्यामध्ये कम्युनिकेशन होते, प्रोसेस टू प्रोसेस कम्युनिकेशन होत नाही. तर थ्रेड टू थ्रेड काय केलं जातं, तुम्हाला कम्युनिकेशन केलं जातं. बघा थ्रेड टू थ्रेड तुमचे काय होते, कम्युनिकेशन होते. कॉस्ट ऑफ कम्युनिकेशन बिटवीन थ्रेड इज व्हेरी लो.
आणि कॉमन मेमरी शेअर काय, मेमरी काय करते प्रत्येकाची काय शेअर केली. म्हणजे सपोज एकाच थ्रेडमध्ये जे काही काम असेल त्याचं आउटपुट तुम्हाला दुसऱ्या थ्रेडमध्ये लागत असेल तर ते तुम्ही काय करू शकता, शेअर करू शकता. आणि ते साईज खूप कमी असते, लाईट वेट. ठीक आहे, सो दीज आर द मेन ॲडव्हान्टेजेस ऑफ सर्व्हलेट. द ॲडव्हान्टेजेस ऑफ सर्व्हलेट्स आर एज फॉलोज, दॅट इज बेटर परफॉर्मन्स बिकॉज ऑफ इट क्रिएट्स अ थ्रेड फॉर द इच रिक्वेस्ट, नॉट अ प्रोसेस. सगळ्यात मोठं काय सांगितलं तुम्हाला मी की हे प्रोसेस नाही तर रिक्वेस्ट आहे. प्रत्येक रिक्वेस्टला काय केलं तुम्हाला थ्रेड क्रिएट होतं, प्रत्येक रिक्वेस्ट तुमची ॲज अ थ्रेड जनरेट होते, प्रोसेस होत नाही. प्रोसेस हा हेवी असतो, त्याला वेळ लागतो. पोर्टेबिलिटी बिकॉज ऑफ इट युजेस जावा लँग्वेज, इट इज अ पोर्टेबल. जावा लँग्वेज प्लॅटफॉर्म इंडिपेंडेंट आहे, पोर्टेबल आहे आणि सर्व टेक्नॉलॉजी आहे त्यामुळे काय पोर्टेबल आहे. रिबस्ट JVM मॅनेजेस सर्व्हलेट्स, सो वी डू नॉट नीड टू वरी अबाउट द मेमरी लीक, गार्बेज कलेक्शन etc. JVM म्हणजे काय, जावा व्हर्च्युअल मशीन. स्वतःच प्रोसेस करते, स्वतःच कंपाईल करते, स्वतःच इंटरप्रीट करते, स्वतःच रन करते. जावा व्हर्च्युअल मशीन असते ते, त्यामुळे सर्व त्या व्हर्च्युअल मशीनवरती काय केलं तर रन केलं होतं, त्याच्यावरती मॅनेज केलं होतं, त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने त्यांचं काय केलं होतं हे यूज केलं जातं, रिबूट म्हणतो आपण. सिक्युअर बिकॉज इट युजेस जावा लँग्वेज, सिक्युअर आहे तर काही जावा लँग्वेज यूज करते म्हणून. हे सगळे तुमचे काय ते सर्व्हलेटचे ॲडव्हान्टेजेस आहेत. हे पण परीक्षेला तुम्हाला येऊ शकतं, तर हे सगळं लक्षात ठेवा. आता HTTP हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल, जसं आपण मगाशी बघितलेलं HTTP म्हणजे काय, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल म्हणजे काय, सेटअप रूल्स. जे काही वेब पेजेस तुम्हाला ट्रान्सफर काय पाठवायचे आहेत ते काही कॉमन सगळीकडे सेम गेले पाहिजे, त्यासाठी आपल्या सेटअप रूल्स तयार केले, त्याला आपण काय म्हणतो प्रोटोकॉल. हायपर टेक्स्ट म्हणजे काय, वेब पेज तुमचे HTML जे पेज ट्रान्सफर पाठवायचं तुम्हाला. जसं तुम्ही HTMLचा लॉन्ग फॉर्मच बघितलं बघा, HTML हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज, जसं हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. म्हणजे हायपर टेक्स्ट मला ट्रान्सफर करायचं आहे, त्यासाठी काही सेटअप रूल्स आहेत, त्याला आपण म्हणतो प्रोटोकॉल. इट इज अ कलेक्शन ऑफ, दॅट इज नोन एज अ HTTP हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. इज ॲप्लिकेशन लेवल प्रोटोकॉल फॉर कोलॅबरेटिव्ह डिस्ट्रीब्युटेड हायपर मीडिया इन्फॉर्मेशन सिस्टीम. इट इज अ डेटा कम्युनिकेशन प्रोटोकॉल यूज टू इस्टॅब्लिश कम्युनिकेशन बिटवीन क्लायंट अँड सर्व्हर. ठीक आहे, डेटा कम्युनिकेशन करण्यासाठी काय प्रोटोकॉल तयार केला आहे, क्लायंट अँड सर्व्हरमध्ये कम्युनिकेशन करण्यासाठी जे सेटअप रूल्स तयार केले आहे ते कम्युनिकेशन इस्टॅब्लिश केलं पाहिजे, त्यासाठी आपण काय करतो HTTP चं काय करतो आपण यूज करतो. HTTP इज अ TCP/IP बेस्ड कम्युनिकेशन प्रोटोकॉल. HTTP काय, TCP म्हणजे ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल अँड इंटरनेट प्रोटोकॉल. हे अतिशय चांगलं, उपयुक्त आणि एक रिलायबल प्रोटोकॉल तुम्हाला आहे. ठीक आहे, कम्युनिकेशन प्रोटोकॉल विच इज यूज टू वी डिलिव्हर द डेटा लाईक इमेज फाईल्स, क्वेरीज, रिझल्ट्स, HTML फाईल्स, etc. ऑन द WWW वर्ल्ड वाईड वेब विथ द डिफॉल्ट पोर्ट इज TCP/80. मग कुठलेही तुम्ही लोकल सर्व्हर आता तुम्ही बघत असाल, आता पुढे जे बघणार आहे ते 8080 TCP ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल, तर 80 हे काय तुमचं पोर्ट नंबर आहे, त्या पोर्टवरतीच तुमचं काय होतं असतं, ते रन होत असतं. हे पोर्ट म्हणजे काय, हे कसं रन होतं काय होतं, आपण डिटेल पुढे आपण बघणार आहोत. इट प्रोवाइड्स द स्टँडर्डाइज्ड वे फॉर द कम्प्युटर टू कम्युनिकेट विथ इच अदर. तो काय HTTP काय करतो, एक स्टँडर्ड वे म्हणून सांगितलं होतं तुम्हाला, एक स्टँडर्ड प्लॅटफॉर्म तुम्हाला काय केलं होतं, क्रिएट करून दिला जातो कम्युनिकेशन करण्यासाठी. तर HTTP तुम्हाला काय करतं, एक स्टँडर्ड वे ऑफ कम्युनिकेशन काय केलं, प्रोव्हाइड करून देतो. HTTP रिक्वेस्ट सर्व्हर, HTTP रिक्वेस्ट काय करतो, रिक्वेस्ट पाठवत सर्व्हरला, तिथून तुम्हाला काय मिळतं, रिस्पॉन्स मिळतो. हे इन डिटेल हे तुम्हाला पुढे आपण बघायचं आहे सर्व्हलेटमध्ये, आणि अतिशय महत्त्वाचं आहे रिगार्डिंग टू एक्झाम. द बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ HTTP हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. इट इज द प्रोटोकॉल दॅट अलाउज वेब सर्व्हर अँड ब्राउझर्स टू एक्सचेंज डेटा ओवर द वेब पेज. वेबमध्ये तुम्हाला डेटा कम्युनिकेशन करायचं, डेटा ट्रान्सफर करायचा आहे, तर त्यासाठी जे काही रूल्स वापरले जातात आपण काय त्याचा यूज करतो. इट इज अ रिक्वेस्ट रिस्पॉन्स प्रोटोकॉल. ह्या प्रोटोकॉलचा वापर करतो, रिक्वेस्ट आणि रिस्पॉन्स घेऊ शकता, दोन्ही पद्धतीने घेऊ शकता, हे असं प्रोटोकॉल आहे. इट युजेस द रिलायबल TCP कनेक्शन बाय डिफॉल्ट ऑन TCP पोर्ट 80. हे रिलायबल आहे, TCP वापरतो, ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल. तुम्ही जे काही ट्रान्समिशन करता त्याच्यावरती काय असतं कंट्रोल ठेवण्यासाठी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स तयार केले, त्याला आपण काय म्हणतो TCP ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल. बाय डिफॉल्ट ऑन TCP पोर्ट 80. इट इज द स्टेटलेस, मीन्स इच रिक्वेस्ट इज कन्सिडर्ड ॲज द न्यू रिक्वेस्ट. स्टेटलेस म्हणतो आपण, काय प्रत्येक रिक्वेस्ट काय केली, नवीन रिक्वेस्ट काय केलं ते कन्सिडर केलं जाते. इन अदर वर्ड, सर्व्हर डज नॉट रेकग्नाइज द युजर बाय डिफॉल्ट. म्हणजे सर्व्हरला काय करतो, तुम्हाला डज नॉट, म्हणजे जी युजर आहे ती रेकग्नाइज करण्याची आवश्यकता नाही आहे जेव्हा तुमचं काम संपेल तेव्हा. ठीक आहे,
आणि प्रत्येक रिक्वेस्ट काही एक नवीन रिक्वेस्ट म्हणून काय केलं ते कन्सिडर केलं ते अगोदरच्या रिक्वेस्टचा काही संबंध नसतो. द बेसिक फीचर्स ऑफ HTTP. देर आर थ्री फंडामेंटल फीचर्स ऑफ दॅट मेक द HTTP सिम्पल अँड पॉवरफुल प्रोटोकॉल यूज फॉर द कम्युनिकेशन. HTTP इज द मीडिया डिपेंडंट इंडिपेंडंट. HTTP मीडिया इंडिपेंडंट आहे. इट स्पेसिफाईज दॅट एनी टाईप ऑफ मीडिया कंटेंट कॅन बी सेंड बाय HTTP as long as both the server and the client can handle the data content. म्हणजे कुठल्याही प्रकारचा डेटा मीडिया तुम्ही काय करू शकता त्यामधून पाठवू शकता. स्पेसिफिकच मीडिया पाठवतील असं नाही आहे. टेक्स्ट असेल, इमेज असेल, ऑडिओ असेल, व्हिडिओ असेल, कुठल्याही पद्धतीचा मीडिया तुम्ही काय करू शकता पाठवू शकता. HTTP इज अ कनेक्शनलेस. इट इज अ कनेक्शनलेस अप्रोच इन विच HTTP क्लायंट दॅट इज ब्राउझर इनिशिएट्स द HTTP रिक्वेस्ट अँड आफ्टर द रिक्वेस्ट इज सेंड द क्लायंट डिस्कनेक्ट्स फॉर द सर्व्हर अँड वेट फॉर द रिस्पॉन्स. म्हणजे काय केलं होतं तुम्ही जेव्हा तुम्ही पाठवता रिक्वेस्ट पाठवता क्लायंटकडे सेंड करता तर ते डिस्कनेक्ट होतं आणि सर्व्हरकडून रिस्पॉन्स आणि काय करतो वाट पाहतो. म्हणजे आपण काय म्हणतो कनेक्शनलेस असं म्हटलं जातं. HTTP इज द स्टेटलेस. द क्लायंट अँड सर्व्हर आर अवेअर ऑफ इच अदर ड्युरिंग अ करंट रिक्वेस्ट ओनली. काय सांगितलं? द क्लायंट अँड सर्व्हर आर अवेअर ऑफ इच अदर ड्युरिंग करंट रिक्वेस्ट ओनली. जेव्हा तुमचं कम्युनिकेशन होतं तेव्हाच फक्त ते एकमेकाशी डिपेंड असतात. जेव्हा तुमचं कम्युनिकेशन संपतं तेव्हा तुमचं आणि त्यांचा काही संबंध राहत नाही. दिले बघा, आफ्टर वर्ड्स बोथ ऑफ देम फॉरवर्ड इच अदर. जेव्हा तुमचं काम संपतं तेव्हा तुमचं निघून जातं. हे अतिशय महत्त्वाचं आहे स्टेटलेस टेक्नॉलॉजी. हे कधी उपयोगाला येतं तर तुम्ही जेव्हा एखादं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता, एकदा ट्रान्झॅक्शन झालं की तुमचं ATMचा नंबर असेल, OTP नंबर असेल, पासवर्ड असेल, काय गेलं असेल ते मॅनेज झालं पाहिजे. जेव्हा तुम्ही ATM मध्ये जाता, जेव्हा तुम्ही कार्ड टाकता तेव्हाच फक्त तुमच्या कार्डची इन्फॉर्मेशन आणि पासवर्डच्या सिस्टीममध्ये असते. जेव्हा तुमचं ट्रान्झॅक्शन होतं किंवा कार्ड तुम्ही काढता तेव्हा तुमच्या त्या सिस्टीममधून तुमच्या ATMचा नंबर, कार्डची इन्फॉर्मेशन जे आहे तिथून मॅनेज होते. त्यापेक्षा ऑनलाईन पेमेंट करताना सगळं तुम्हाला काय करतं तर जेव्हा त्याचं पोर्टल पूर्णच वेगळं असतं. बघा, जेव्हा तुम्ही ऑनलाईन पेमेंटचा गेटवे असतो पूर्ण वेगळा असतो. तो फक्त त्या वेळेपुरतच आणि ठराविक वेळेपुरतच तुमचं काय असतो तो काम करत असतो. आणि OTPचं पण सेम आहे. OTP ठराविक वेळेसाठीच तिथं असतो. जेव्हा तुमचं काम संपलं तर OTP निघून जातो. सेमच OTP प्रत्येक वेळेत नाही, म्हणून त्याला मी वन टाईम पासवर्ड असं म्हटलेलं आहे. ड्यू टू द स्टेटलेस प्रोटोकॉल नेचर ऑफ प्रोटोकॉल नायदर द क्लायंट नॉर द सर्व्हर कॅन रिटेन द इन्फॉर्मेशन अबाउट द डिफरंट रिक्वेस्ट अक्रॉस द वेब पेजेस. दीज आर द मेन ॲडव्हान्टेजेस ऑफ HTTP. द बेसिक आर्किटेक्चर ऑफ HTTP. HTTP आर्किटेक्चर काय बघू आपण. बेसिक वेब क्लायंट काय करतो, वेब सर्व्हरकडे जातो, सर्व्हरचा स्क्रिप्टिंग होतो, डेटाबेसकडे जातो आणि त्या दोन्हीच्या मध्ये कोण असतं तर HTTP प्रोटोकॉल असतो. HTTP काय असतो? प्रोटोकॉल. हा त्याचं काय आर्किटेक्चर आहे. ठीक आहे. आता HTTP रिक्वेस्ट हे अतिशय महत्त्वाचं आहे एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यू. 5 मार्काला तुम्हाला 100% परीक्षेला येऊ शकतं. बरेच वेळी एक्झामलाही आलेला आहे. HTTP रिक्वेस्ट. द HTTP रिक्वेस्ट सेंड बाय द कम्प्युटर टू अ वेब सर्व्हर कंटेन्स ऑल सॉर्ट ऑफ पोटेन्शियल इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन. इट इज नोन ॲज HTTP रिक्वेस्ट. म्हणजे HTTP रिक्वेस्ट ही कम्प्युटर ऑर वेब ब्राउझर थ्रू पटोपाठो वेब सर्व्हरला पाठवली जाते. म्हणजे क्लायंट थ्रू कोणाला पाठवली जाते? सर्व्हरला पाठवली जाते. त्यामध्ये काही पॉईंट ऑफ पोटेन्शियल इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन असते. म्हणजे सपोज मला काय पाहिजे आहे, आपण आपल्याला कुठली इन्फॉर्मेशन हवी आहे, वेबसाईट हवी असेल, त्या पद्धतीची रिक्वेस्ट आपण यामध्ये देत असतो. द HTTP क्लायंट सेंड्स द रिक्वेस्ट टू द सर्व्हर इन द फॉर्म ऑफ रिक्वेस्ट मेसेज विच इन्क्लूड्स द फॉलोइंग इन्फॉर्मेशन. पण जेव्हा एखादा क्लायंट काय करतो, रिक्वेस्ट सेंड करतो, तर खाली जे दिलेलं असतं त्या पद्धतीची इन्फॉर्मेशन किंवा काही मेसेजेस इन्फॉर्मेशन काय करतो त्यामध्ये पाठवत असतो. तर मेसेज इन्फॉर्मेशन खाली पद्धतीने द रिक्वेस्ट लाईन, कुठली तुम्हाला रिक्वेस्टची लाईन असते, द अनालिसिस ऑफ सोर्स IP ॲड्रेस प्रॉक्सी अँड पोर्ट. म्हणजे काय असतं, तुमचा IP ॲड्रेस असतो त्यामध्ये. द अनालिसिस ऑफ डेस्टिनेशन IP ॲड्रेस प्रोटोकॉल पोर्ट आणि होस्ट. मग त्यामध्ये काय असतं, तुमच्या IP ॲड्रेसचं अनालिसिस असतं, प्रोटोकॉल असतात आणि कुठला पोर्ट आणि कुठला कोण होस्ट आहे ते असतं. द रिक्वेस्टेड UR आर युनिफॉर्म रिसोर्स आयडेंटिफायर असतं त्यामध्ये. त्यानंतर द रिक्वेस्ट मेथड अँड कंटेंट. रिक्वेस्टची तुमची कुठली मेथड आणि त्यातले कुठले कंटेंट आहेत ते. नंतर यूजर एजंट कोण आहे, त्याचं हेडर काय आहे ते. कनेक्शन कंट्रोल हेडर अँड कॅचे कंट्रोल हेडर. ही सगळी इन्फॉर्मेशन काय असते ते HTTP असते. तर HTTP रिक्वेस्ट मेथड इंडिकेट्स द मेथड टू बी परफॉर्म ऑन द रिसोर्स आयडेंटिफायर बाय द रिक्वेस्टेड UR. काय सांगितलं आहे? HTTP रिक्वेस्ट मेथड इंडिकेट्स द मेथड
टू बी परफॉर्म ऑन द रिसोर्स आयडेंटिफायर. रिसोर्सवरती जे काही मेथड्स तुमचे इम्प्लिमेंट केले जातात किंवा आयडेंटिफाय केले जातात ते कुठले असं रिक्वेस्टेड यू आर आय एज युनिफॉर्म रिसोर्स आयडेंटिफायर. दिस मेथड इज अ केस सेन्सिटिव्ह अँड शुड बी यूज्ड इन द अप्पर केस. हे सगळे जे हे असतात रिक्वेस्ट हे काय असतात केस सेन्सिटिव्ह असतात आणि सगळे अप्पर केसमध्ये लिहिलेले असतात. कुठले कुठले आहेत बघा ते मेथड्स. सगळ्यात पहिले स्टेटमेंट रिक्वेस्ट मेथड कुठले तर गेट. आस्क टू गेट द रिसोर्स ॲट द रिक्वेस्टेड यू आर एल. मग तुम्ही जे काही रिक्वेस्ट पाठवलेली आहे ठीक आहे तिचे रिसोर्स गेट द रिसोर्स ॲट द रिक्वेस्टेड यू आर एल. तुमची यू आर एल म्हणजे काय करा तुम्ही रिक्वेस्ट काय करा गेट करण्यासाठी आपण काय करतो मेथडचा यूज करतो. पोस्ट आस्क द सर्व्हर टू ॲक्सेप्ट द बॉडी इन हो इन्फॉर्मेशन अटॅच्ड. इट इज लाईक द गेट रिक्वेस्ट विथ एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन सेंड विथ द रिक्वेस्ट. मग तुम्ही जे काही इन्फॉर्मेशन पाठवतो ते एक्सेप्ट करण्यासाठी तुम्ही काय करता ते डेटा पाठवून सर्व्हरकडून काय करतो डेटा एक्सेप्ट केला जातो पोस्ट केला जातो. हेड आस्क फॉर ओनली द हेडर पार्ट ऑफ विथ वॉट एवर अ गेट वूड रिटर्न जस्ट लाईक गेट बट विद इन द नो बॉडी. हेडर म्हणजे काय करतं हेडिंग इन्फॉर्मेशन असते ते मेन पार्ट असतं हेडर पार्ट. तर ते कुठून आलेलं काय आले सगळ्याबद्दलची इन्फॉर्मेशन हेडिंग पार्ट हेडर पार्टमध्ये असतो. ट्रेस आस्क फॉर द लुक बॅक ऑफ द रिक्वेस्ट मेसेज फॉर द टेस्टिंग ऑर ट्रबल शूटिंग. म्हणजे रिक्वेस्ट कुठून आलेली आहे हे चेक करायचं आपण काय ट्रेसिंग यूज करतो. पुट से टू पुट द इन्क्लोज इन्फॉर्मेशन ॲट द रिक्वेस्टेड यू आर एल. तुमची इन्फॉर्मेशन पुट करण्यासाठी तुमची यू आर एल ते बॉडीमध्ये स्टोर करायचा काय करतो पुट याचा यूज करतो. डिलीट से टू डिलीट द रिसोर्स ॲट द रिक्वेस्टेड यू आर एल. तुमच्या रिसोर्सची जी यू आर एल आहे ती डिलीट करण्यासाठी आपण डिलीट कमांडचा यूज करतो. ऑप्शन आस्क फॉर अ लिस्ट ऑफ द HTTP मेथड टू विच द थिंग ॲट द रिक्वेस्ट यू आर एल रिस्पॉन्स. हे ऑप्शन्स आहेत वेगळ्या पद्धतीचे त्यापद्धतीने आपण यूज करतो. गेट आणि पोस्ट हे अतिशय महत्त्वाचं आहे हे आपण डिटेल बघणार आहोत आणि गेट आणि पोस्टमध्ये काय डिफरन्स आहे आपण बघू. गेट इन केस ऑफ गेट रिक्वेस्ट ओनली लिमिटेड अमाऊंट ऑफ डेटा कॅन बी सेंड बिकॉज ऑफ डेटा सेंड इन हेडर. जे गेट मेथड आहे आपण काय करतो रिक्वेस्ट टाकतो फक्त मी एका लाईनमध्ये जे छोटी रिक्वेस्ट असते ती जास्त अमाऊंट ऑफ डेटा आपण त्यामध्ये पाठवू शकत नाही. पोस्टमध्ये काय होतं बघा इन केस ऑफ पोस्ट रिक्वेस्ट लार्ज अमाऊंट ऑफ डेटा कॅन बी सेंड बिकॉज ऑफ डेटा सेंड इन बॉडी. जेव्हा आपण डेटा पाठवतो तेव्हा पोस्ट करतो तेव्हा आपण काय करतो त्यामध्ये बॉडीमधून डेटा आपण पाठवतो म्हणजे आपण लार्ज अमाऊंट ऑफ डेटा आपण काय करू शकतो त्यामध्ये पाठवू शकतो. गेट रिक्वेस्ट इज नॉट सिक्युअर्ड बिकॉज डेटा एक्सपोज्ड इन यू आर एल बार. म्हणजे तुम्ही काय करता www.google.com हे एवढं सिक्युअर नसतं कारण तुम्ही यू आर एल बारमध्ये यू आर एल जिथे टाकतात तिथे तुम्ही काय करता डेटा इन्सर्ट करता. पोस्ट रिक्वेस्ट इज सिक्युअर बिकॉज द डेटा इज नॉट एक्सपोज्ड इन यू आर एल बार. पोस्ट रिक्वेस्ट काय असते ती सिक्युअर असते कारण ती बॉडीमध्ये असते वरती रिक्वेस्ट यू आर एलमध्ये नसते. गेट रिक्वेस्ट कॅन बी बुकमार्क. गेट रिक्वेस्ट काय होतं तुमची स्टोअर होऊ शकते बुकमार्क होऊ शकते. पोस्ट रिक्वेस्ट कॅन नॉट बी बुकमार्क. पोस्ट रिक्वेस्ट कुठे बॉडीमध्ये असते त्यामध्ये बुकमार्क होऊ शकत नाही ते कुठेही तुम्हाला यू आर एलमध्ये टेम्पररी मेमरीमध्ये स्टोअर करता येत नाही. गेट रिक्वेस्ट इज इंडिपेंडेंट. इट मीन्स सेकंड रिक्वेस्ट विल बी इग्नोर्ड अंटिल रिस्पॉन्स ऑफ फर्स्ट रिक्वेस्ट इज डिलिव्हर्ड. पहिल्या जोपर्यंत रिक्वेस्ट कम्प्लीट होत नाही तोपर्यंत पुढची रिक्वेस्ट तुम्हाला पाठवता येत नाही आहे ठीक आहे. पोस्ट रिक्वेस्ट इज नॉन इंडिपेंडंट म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली तुमचा डेटा काय करू शकता पोस्ट करू शकता पाठवू शकता म्हणजे एक पाठवलाय तेव्हा याच्यावर दुसरं पण तुम्ही पाठवू शकता. तसं तुमच्या गेटमध्ये होत नाही जोपर्यंत पहिलं कम्प्लीट होत नाही तोपर्यंत दुसरं तुम्हाला पाठवता येत नाही. गेट रिक्वेस्ट इज मोर इफिशियंट अँड यूज्ड मोर दॅन पोस्ट. गेट मेथड ही खूपच इफिशियंट आहे आणि पोस्टपेक्षा जास्त काय केलं यूज केलं जातं. पोस्ट रिक्वेस्ट इज लेस इफेक्टिव्ह इफिशियंट अँड यूज लेस दॅन गेट. ते पोस्ट रिक्वेस्ट आहे कमी इफिशियंट आहे त्यामुळे ते काय कमी यूज केलं जातं. आता आपण काय बघूया सर्व्हलेट कंटेनर म्हणजे काय. जसं आपण अगोदर पण बघितलं कंटेनर म्हणजे कलेक्शन ऑफ डायनॅमिक पेजेस. बघा इट प्रोव्हाइड्स द रन टाईम इन्व्हायरमेंट फॉर जावा डबली J2EE जावा टू इंटरप्राइज ॲडिशन. हीच टेक्नॉलॉजी आपण काय करणार आहे ह्या टोटल सिलेबसमध्ये आपण शिकणार आहोत जावाचे इंटरप्राइज जावाच्या. काय सांगितलं आहे इट प्रोव्हाइड्स द रन टाईम इन्व्हायरमेंट फॉर Java EE, J2EE applications. The client and user can request only static pages from the server. Client and user काय करतो static pages server कडून काय करत असतो मागत असतो. If the user wants to read the web pages as per input, then the servlet container is used in Java. As in, if the user wants to read the web pages as
इनपुट जर सर्वलेट कंटेनर इज यूज तुमच्या रिक्वेस्टनुसार जर तुम्हाला वेब पेज अवेलेबल पाहिजे असेल तर त्या सिच्युएशनला तुम्ही काय करता त्या कंटेनरचा वापर करू शकता कारण कंटेनर इज अ कलेक्शन ऑफ वेब पेजेस. सर्वलेट कंटेनर इज अ पार्ट ऑफ वेब सर्वर विच कॅन बी रन इन द सेपरेट प्रोसेस. वी कॅन क्लासिफाय द सर्वलेट कंटेनर स्टेट्स इन थ्री टाइप्स. तीन वेगळ्या टाइप्स म्हणजे सर्वलेट स्टेटचे तुम्ही काय करता कॅटेगराईज करत असता. बघा काय सांगितलं, वेब सर्वर HTTP रिक्वेस्ट, क्लायंट काय करतो रिक्वेस्ट पाठवतो वेब सर्वरला, ठीक आहे. तुमच्या वेब पेजेसचे प्रोसेसेसमध्ये काय सर्वलेट कंटेनरमध्ये तुमचे वेब प्रोसेसेस वेब पेजेस डायनॅमिक वेब पेजेस स्टॅटिक वेब पेजेस स्टोअर करून ठेवले असतात आणि त्या रिक्वेस्टनुसार तुम्हाला परत काय मिळतं त्यामध्ये रिस्पॉन्स मिळत असतो. सर्वलेट कंटेनर स्टेट्स द सर्वलेट कंटेनर इज द पार्ट ऑफ वेब सर्वर विच कॅन बी रन इन अ सेपरेट प्रोसेस. हे काय सर्वलेट कंटेनर काय एक सेपरेट पार्ट आहे कोणाचं वेब सर्वरचं, ते सेपरेट प्रोसेसमध्ये काय होतं रन होत असतं आणि जेव्हा केव्हा तेव्हा प्रोसेसमधले डेटा तुम्हाला लागत असेल तेव्हा तेव्हा सर्वर काय करतो त्याच्याकडून डेटा तुमच्याकडे मागून घेत असतो. तर तीन टाईपचे बघा कंटेनरमध्ये तीन टाईप्स स्टेट आहेत, स्टँड अलोन, इन प्रोसेस अँड आउट प्रोसेस. इट इज द टिपिकल जावा बेस्ड सर्वर इन विच द सर्वलेट कंटेनर अँड द वेब सर्वर आर द इंटिग्रल पार्ट ऑफ द सिंगल प्रोग्राम. म्हणजे एकाच प्रोग्रॅमचे काय असतात ते पार्ट असतात, स्टँड अलोन असतं. बघा टॉमकॅट रनिंग बाय इट सेल्फ, ठीक आहे. टॉमकॅट एक सर्वर आहे, परत सांगतो, इट इज अ टिपिकल जावा बेस्ड सर्वर्स इन विच द सर्वलेट कंटेनर अँड द वेब सर्वर आर इंटिग्रल पार्ट ऑफ द सिंगल प्रोग्राम. एकाच प्रोग्रॅमचे काय असतात ते पार्ट असतात स्टँड अलोन, त्याच प्रोग्रॅमसाठी काय केलं त्याचा यूज केला जातो. इन प्रोसेस इट इज अ सेपरेटेड फ्रॉम a web server because a different program runs within the address space of main server as plugin. For example, Tomcat running inside the JBoss. As I said, in process separated from the web server because different program runs within the address space. So, where the address space is running, it runs in the process. The process is running in the process. What is the server running in the server? Out of process, the web server and servlet container are different programs which are run in a different process. मग ह्या आउट ऑफ प्रोसेस मध्ये वेगळ्या प्रोसेस मध्ये तुमचं काय येतं ते प्रोग्राम रन होत असतात. फॉर परफॉर्मिंग द कम्युनिकेशन बिटवीन देम वेब सर्वर युजेस द प्लग इन प्रोवाइड्स बाय द सर्वलेट कंटेनर. देन सर्वलेट कंटेनर्स परफॉर्म मेनी ऑपरेशन्स दॅट आर गिवन बिलो, लाइफ सायकल मॅनेजमेंट, मल्टीथ्रेड सपोर्ट, ऑब्जेक्ट पोलिंग, सिक्युरिटी ETC. मग राईट, जे काही सर्वलेटचे कंटेनर आहेत ते वेगवेगळे ऑपरेशन परफॉर्म करतात, लाईफ सायकलचं मॅनेजमेंट करतात, कशाचं कंटेनरचं, मल्टी थ्रेडेड या टाइम मल्टिपल थ्रेड काय करतात एक्झिक्यूट करत असतात, ठीक आहे. नंतर ऑब्जेक्ट पोलिंग करतात आणि सिक्युरिटी, हे सगळे त्याचे काय तुमचे ऑपरेशन्स आहेत कोणाचे सर्वलेटचे. दिस इज ऑल अबाउट सर्वलेट कंटेनर. हे पण अतिशय महत्त्वाचं आहे, परीक्षेला येऊ शकते. देन सर्वर वेब बेसिस ॲप्लिकेशन. Server is a device or computer program that accepts the response to the request made by the other program known as client. Client through the server manje kay ki ti jithe sagya sagya prakarche information store kele aste website cha related, manje website cha sagya data tumcha kude store kele aste tumcha server la. Mag tyachya anusar tumhala jase client request takel tya paddhatine tumhala kay karat asto response tyamade milat asto. Right, mag client kay karto request takto ani server kadun tumhala kay data to milat asto. पहिलाच आपण ज्या म्हणतो सर्वर म्हणतो की थोडक्यात सांगा सर्वर म्हणजे काय, जिथं सगळे वेबसाईट्स किंवा सगळ्या वेबसाईटची इन्फॉर्मेशन स्टोअर केली असेल आपण काय म्हणतो सर्वर म्हणतो. इट इज यूज टू मॅनेज द नेटवर्क रिसोर्सेस अँड फॉर द रनिंग द प्रोग्राम ऑर सॉफ्टवेअर दॅट प्रोवाइड्स द सर्व्हिस. हे काय एक नेटवर्क रिसोर्स आहे की जिथे सगळे आपण प्रोग्राम स्टोअर करतो आणि सॉफ्टवेअर रन करतो आणि ते काय करतो वेळापत्ची सर्व्हिस काय करत असते आपल्याला प्रोव्हाइड करत असते. देर आर टू टाईप्स ऑफ सर्व्हर्स, दोन प्रकारचे सर्व्हर आहेत, वेब सर्व्हर आणि ॲप्लिकेशन सर्व्हर. आता आपण सगळ्यात पहिले काय बघायचं आहे वेब सर्वर. वेब सर्वर कंटेन्स ओनली वेब पेज ऑर सर्वलेट कंटेनर. इट कॅन बी यूज फॉर सर्वलेट JSP स्ट्रक्स JSF ETC. इट कॅन नॉट बी यूज ETP. म्हणजे काय सांगितलं, वेब सर्वर कंटेन्स ओनली वेब ऑर वेब सर्वलेट कंटेनर, ह्यामध्ये फक्त वेब पेज आणि सर्वलेटचे कंटेनर्स फक्त असतात. इट कॅन बी यूज फॉर द सर्वलेट JSP इंस्ट्रक्ट. सर्वलेट JSP इंस्ट्रक्ट अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी फक्त त्यामध्ये काय केलं जातं यूज केलं जातं. इट कॅन नॉट बी यूज्ड ईजीबी.
ह्यामध्ये ईजीबी म्हणजे एंटरप्राइज जावा विंग्स हे पुढे तुम्हाला थर्ड युनिट मध्ये आपण परत शिकायचं आहे. इट इज अ कम्प्युटर वेअर द वेब कंटेंट कॅन बी स्टोअर. हे काय कम्प्युटर आहे की जिथे तुमचे सगळे वेबचे कंटेंट काय केलं स्टोअर केलं. इन जनरल वेब सर्व्हर कॅन बी यूज टू होस्ट अ वेबसाईट बट देअर इज ऑल्सो यूज सम अदर वेब सर्व्हर्स ऑल्सो सच एज FTP, ईमेल स्टोरेज गेमिंग. म्हणजे सर्व्हरमध्ये काय केलं तुमचा सगळा डेटा फक्त स्टोअर करण्याचं काम काय केलं केलं जातं ठीक आहे. आणि तुम्हाला यामध्ये FTP म्हणजे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल जे ईमेलसाठी यूज केलं ईमेलिंग स्टोरेज आणि गेमिंगसाठी काय केलं या सर्व्हर वेब सर्व्हरचा यूज केला जातो. हे जे एक्झाम्पल कुठले वेब सर्व्हरचे तर अपाचे टॉमकॅट आणि रिझन म्हणजे आता ह्या तुम्हाला जावामध्ये यूज केलं जातं ते सर्व्हरसाठी आपण यूज करतो. वेब सर्व्हर वर्किंग काय बघा. इट कॅन बी रिस्पॉन्स टू द क्लायंट रिक्वेस्ट इन आयदर ऑफ द फॉलोइंग टू पॉसिबल वेज. जनरेटिंग रिस्पॉन्स बाय युझिंग द स्क्रिप्ट अँड द कम्युनिकेटिंग विथ द डेटाबेस. तुम्ही काय करता रिस्पॉन्स जनरेट करायचं कोणाचं कम्युनिकेट करून डेटाबेस थ्रू. अँड सेकंड सेंडिंग फाईल टू द क्लायंट असोसिएटेड विथ द रिक्वेस्टेड URL. मग तुम्ही त्याला जे क्लायंटला रिक्वायर्ड फाईल आहे ते फाईल पाठवण्याचं काम कोण करत असतं हे सर्व्हर करत असतं. द ब्लॉक डायग्राम ऑफ रिप्रेझेंटेशन ऑफ द वेब सर्व्हर इज शोन इन बिलो. वेब सर्व्हरचं ब्लॉक डायग्राम दिली बघा. स्टॅटिक डेटा स्टोरेजमध्ये काय करतात तुम्ही बघा रिक्वेस्ट स्टॅटिक रिक्वेस्ट पाठवत असतात स्टॅटिक डेटा रिस्पॉन्स रिस्पॉन्स वेब क्लायंट ठीक आहे. हे कोण असतो क्लायंट असतो. इथून वर जाऊ आपण क्लायंट क्लायंट काय करतो रिक्वेस्ट पाठवतो वेब सर्व्हरला. वेब सर्व्हर काय करतो त्याच्या कंटेनरला जिथे डेटा तुम्ही स्टोअर केला असतो म्हणजे स्टॅटिक डेटा रिक्वेस्ट तिथे पाठवतो. स्टॅटिक रिक्वेस्ट असेल तर स्टॅटिक रिक्वेस्ट पाठवतो. डायनॅमिक रिक्वेस्ट असेल तर डायनॅमिक रिक्वेस्टला पाठवतो म्हणजे वेब ॲप्लिकेशन स्टोरेजला पाठवतो. आपण सगळ्यात पहिल्यांदा स्टॅटिक बघूया. हा वेब क्लायंट आहे रिक्वेस्ट पाठवतो तो चेक करतो वेब सर्व्हर स्टॅटिक आहे का डायनॅमिक. स्टॅटिक असेल तर स्टॅटिक सर्व्हरला जातो स्टॅटिक डेटा रिक्वेस्ट स्टॅटिक डेटा स्टोरेज तिथून स्टॅटिक रिस्पॉन्स येतो आणि HTTP रिस्पॉन्स तर तुम्हाला क्लायंटकडे पाठवतो. मग सगळे जे काय क्लायंट तुमचा सगळ्या जो काही डेटा जातो HTTP रिक्वेस्ट HTTP रिस्पॉन्स हे अतिशय महत्त्वाचं आहे एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. ह्या दोन्हीपैकी एक्झामला तुम्हाला 100% येण्याची शक्यता आहे ठीक आहे. तिथून रिस्पॉन्स तुम्हाला मिळतो. तर वेब सर्व्हर वेब सपोज क्लायंटची रिक्वेस्ट सपोज डायनॅमिक असेल तर तुम्ही सबमिट रिक्वेस्ट पाठवली जाते तिथून आणि ॲप्लिकेशन सर्व्हरकडे पाठवली जाते. बघा वेब कंटेनर अदर सर्व्हिसेस आणि ॲप्लिकेशन सर्व्हर ॲप्लिकेशन सर्व्हरमध्ये काय वेब कंटेनर जिथे वेब पेजेस प्रोसेसेस किंवा डायनॅमिक पेजेस स्टोअर केले असतात आणि तुमचे सगळे ॲप्लिकेशन कुठे ह्या स्टोरेजमध्ये म्हणजे डेटाबेसमध्ये स्टोअर केले असतात किंवा ॲप्लिकेशन हे हार्ड डिस्कवरती स्टोअर केले असतात त्याच्या इथे जातं. तिथून परत तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो आणि ते परत सर्व्हर रिस्पॉन्स थ्रू तुम्हाला इकडे येतो आणि परत HTTP रिस्पॉन्स इकडे येतो. हे अतिशय महत्त्वाचं आहे किंवा टोटल वेबसाईटचं जे काय वर्किंग हे तुम्हाला एका डायग्राममध्ये दाखवलं स्टॅटिक असेल तर आणि डायनॅमिक असेल तर. इम्पॉर्टंट पॉईंट्स कुठले आहेत बघा. If the request web page or the client side is not found, then the web page server will be send a HTTP response like error 404 not found. म्हणजे सपोज तुम्ही जे काही रिक्वेस्ट केली आहे पेजसाठी तर जे काही रिक्वेस्ट पाठवली ते रिक्वेस्ट तिथे अवेलेबल नसेल तर तुम्हाला काय एरर येतं 404 असे एरर येतं. When the web server searching the requested page, if the requested page is found, then it will send to the client विथ अन HTTP रिस्पॉन्स. सपोज तुम्ही जे रिक्वेस्ट पाठवलेली आहे तीच तुम्हाला काय सपोज सापडली तर तुम्ही HTTP रिस्पॉन्स थ्रू पाठवत असता. म्हणजे जे काय आपण डायग्राममध्ये त्या बघितले तेच डिस्क्रिप्शन इथे काय केलं त्यामध्ये दिलेलं आहे. ॲप्लिकेशन सर्व्हरमध्ये काय होतं बघा. आता आपण स्टॅटिक वेब सर्व्हर घेतलं म्हणजे वेब सर्व्हर घेतलं आणि आता आपण काय बघणार आहे ॲप्लिकेशन सर्व्हर. ॲप्लिकेशन सर्व्हर कंटेन्स अ वेब अँड EGB कंटेनर्स. इट कॅन बी यूज फॉर द सर्वलेट JSP स्ट्रक्ट JSF EGB ETC. इट इज अ कंपोनंट बेस्ड प्रोडक्ट दॅट लाईज इन द मिडल टायर ऑफ सर्व्हर सेंट्रिक आर्किटेक्चर. इट प्रोव्हाइड्स द मिडलवेअर सर्व्हिसेस फॉर स्ट्रेट मेंटेनन्स अँड सिक्युरिटी. काय सांगले ॲप्लिकेशन सर्व्हर कंटेन्स द वेब अँड EGB कंटेनर ठीक आहे. वेब पेजेस आणि EGB इंटरप्राइज जावा पिन्स म्हणजे हे छोटे छोटे ॲप्लिकेशन्स असतात विंग्स असतात सर्व्हिस प्रोव्हायडर असतात ते तिथे स्टोअर करून ठेवले असतात. इट कॅन बी यूज फॉर द सर्व्हलेट JSP स्ट्रक्ट JSF EGB. हे सगळं जे काय कोणासाठी यूज केलं जातं सर्व्हलेट JSP स्ट्रक्टसाठी. इट इज कंपोनंट बेस्ड प्रोडक्ट दॅट लाईज इन द मिडल टायर ऑफ द सर्व्हर सेंट्रिक आर्किटेक्चर. हे काय सगळे सर्व्हर सेंट्रिक आर्किटेक्चर आहे.
It provides middleware services for the state maintenance and security. State maintenance करण्यासाठी आणि सिक्युरिटी प्रोव्हाइड करण्यासाठी ऍज अ मिडलवेअर म्हणजे ऍज अ इंटरमिडिएटर म्हणून काय करतं यूज केलं जातं. अलॉंग विथ द परसिस्टंट अँड डेटा ऍक्सेस. इट इज अ टाईप ऑफ सर्व्हर डिझाईन टू इन्स्टॉल ऑपरेट अँड होस्ट असोसिएटेड सर्व्हिसेस अँड ऍप्लिकेशन्स ऑफ फॉर द आय टी सर्व्हिसेस अँड युजर्स एंड युजर्स अँड ऑर्गनायझेशन. काय सांगितलं? इट इज अ टाईप ऑफ सर्व्हर डिझाईन टू इन्स्टॉल. एका प्रकारचे सर्व्हर आहे त्यासाठी इन्स्टॉल करण्यासाठी, डिझाईन करण्यासाठी, ऑपरेट करण्यासाठी किंवा होस्ट करण्यासाठी, वेळापूर्वी सर्व्हिसेस होस्ट करण्यासाठी आणि ॲप्लिकेशन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करण्यासाठी एंड यूजरसाठी. हे सगळे करण्यासाठी आपण काय करतो? ॲप्लिकेशन सर्व्हरचा यूज करतो. द ब्लॉक डायग्राम ऑफ रिस्पॉन्स रिप्रेझेंटेशन ऑफ ॲप्लिकेशन सर्व्हर इज शोन बिलो. किंवा काय सांगितलं आहे? ॲप्लिकेशन जिथे असतात आणि ब्राउझर क्लायंट टायर काय करतो, इथून रिक्वेस्ट पाठवतो, वेब सर्व्हर जातं, APIकडे जातं, नाहीतर खाली डेटाबेसमध्ये सगळे ॲप्लिकेशन्स फाईल्स डेटाबेस आणि डेटाबेसचे फाईल्स असतात. आणि इथे तुमचे JTW प्लॅटफॉर्म म्हणजे EGBJ छोटे छोटे ॲप्लिकेशन्स स्टोअर केले असतात, त्या वेब सर्व्हरच्या ॲप्लिकेशनमध्ये स्टोअर केले असतात. तर अशा पद्धतीने वर्किंग सगळं तुमचं होत असतं. मग ब्राउझर तुमची रिक्वेस्ट जाते, मग ते डेटाबेसमध्ये जाणार आहे, ठीक आहे, का फाईल्स हवे आहे, त्यामध्ये काय ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला कुठल्या पद्धतीची रिक्वेस्ट तुम्ही केली आहे, त्या पद्धतीने तिथे जातं. तिथे वेब ॲप्लिकेशन APIमध्ये जातं. ॲप्लिकेशन APIमध्ये काय दिलं? EGB सर्व्हर दिलेला आहे, ज्यासाठी JTEE प्लॅटफॉर्म, जावा टू एंटरप्राइज एडिशन प्लॅटफॉर्म दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने सगळं तुमचं वर्किंग काय होत असतं? वेब ॲप्लिकेशन सर्व्हरमध्ये, ॲप्लिकेशन सर्व्हरमध्ये होत असतं. कुठले कुठले एक्झाम्पल आहेत बघा. द एक्झाम्पल ऑफ ॲप्लिकेशन सर्व्हर्स आर JBoss, ओपन सोर्स सर्व्हर फ्रॉम द JBoss कम्युनिकेशन, ग्लासफिश सर्व्हर प्रोव्हाइडेड बाय सन मायक्रोसिस्टीम, नाव ॲक्वायर बाय द ओरॅकल, वेब लॉजिक प्रोव्हाइडेड बाय द ओरॅकल, इट मोर सिक्युअर वेब लॉजिक, वेब स्पेअर प्रोव्हाइड बाय द IBM. हे वेगळ्या पद्धतीचे तुमचे काय ॲप्लिकेशन सर्व्हर आहेत की तिथून तुम्ही सगळे तुमचे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून वेगळ्या लोकांना काय करू शकता, तुम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकता, ठीक आहे. सो दिस इज ऑल अबाउट द व्हॉट इज मीन बाय. आता आपण काय काय बघितलं? वेबसाईट म्हणजे काय, स्टॅटिक वेबसाईट म्हणजे काय, डायनॅमिक वेबसाईट म्हणजे काय, सर्व्हलेट म्हणजे काय, कॉमन गेटवे इंटरफेस म्हणजे काय, म्हणजे सर्व्हलेटला काय प्रॉब्लेम आला, म्हणजे पहिल्यांदा CGI टेक्नॉलॉजी यूज केली होती, तिथे काय प्रॉब्लेम आले ते बघितलं. मग त्याच्या ते सोडून वेब सर्व्हलेट का आपण यूज केलं ते बघितलं. मग त्याचा फायदा काय काय ते बघितलेलं आहे, त्याचे कंपोनंट्स काय काय लागतात ते बघितलं, वर्किंग कसं असतं, क्लायंट्स अँड सर्व्हर्स वर्किंग कसं असतं. आपण HTTP म्हणजे काय बघितलं. HTTP अतिशय महत्त्वाचं आहे, कारण आपण रिक्वेस्ट पाठवतो, त्याचा रिस्पॉन्स येतो. HTTP रिक्वेस्ट, HTTP रिस्पॉन्स खूप महत्त्वाचा आहे. गेट मेथड, पोस्ट मेथड हे आपण परत डिटेलमध्ये आपण बघणार आहोत, ते पण अतिशय महत्त्वाचं आहे. आणि वेब सर्व्हर म्हणजे काय आणि ॲप्लिकेशन सर्व्हर म्हणजे काय हे टोटल आपण या लेक्चरमध्ये काय केलेलं आहे, बघितलेलं आहे. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय करणार आहोत की ॲक्च्युअल सर्व्हलेट म्हणजे काय, सर्व्हरची लाईफ सायकल म्हणजे काय, आणि आपण प्रोग्रॅमिंगला स्टार्ट करू. जेव्हा ॲक्च्युअल प्रोग्रॅमिंग स्टार्ट होईल तेव्हा तुम्हाला आणखीन इंटरेस्ट ह्यामध्ये येईल. आता आपण बेसिकली थिअरॉटिकल पार्ट ह्यामध्ये कवर करतो आणि पुढे आपण नेक्स्ट लेक्चरपासून आपण काय करणार आहे, प्रॅक्टिकल पार्ट आपण काय करणार आहे, चालू करणार. सो आय थिंक सगळ्यांना समजलं असेल. थँक्यू.